प्रसंग 13वा. श्री गणेशाय नमः. येरीकडे दळभार देखोनी चालिले यादववीर. लोटले येर येरांसमोर घाये निष्ठुर हाणिती. दक्षिण राजे निजभारी युद्ध पाहती राहोनी दुरी. रुक्मिया क्षीण केला हरी कृष्णावरी उठावले. उरले रुक्मियाचे दळ यादवी त्रासिले प्रबळ. वर्षोनिया बाणजाळ वीर सकळ भेदिले. यादवांच्या तिखट बाणी निधडे वीर पडिले रणी. धडमुंडांकित धरणी अर्धक्षणी तीही केली. कृष्णे रुक्मिया बांधिला उरलिया सैन्या पळ सुटला. जयो यादवांसी आला मग परतला बळीभद्र. सरोवरा माझी कमळी गज करी रवंदळी. तैशी मर्दुनी शत्रुफळी कृष्णाजवळी तो आला. रुक्मियाचे विरूपकरण देखता झाला संकर्षण. कृपा द्रवले अंतःकरण दीनवदन देखोनी. सोडोनिया गळबंधन कृष्णासी म्हणे हे बुद्धी कोण. सोयरियांसी विरूपकरण ते निंद्य जाण आम्हासी. शरीर संबंधासी विरूप बाधू. हातव वधाहुनी अधिक वधू. तुवा थोर केला अपराधू. सुहृद संबंधू लाजविला याचा वध तू करीतासी. तरी हा पावता निज सुखासी. मान देऊनी सोडितासी. सोयरिकेसी श्लाघ्यता. क्षत्रिय सांपडे रणसांकडी. त्यासी द्यावी लेणी लुगडी. युद्धी खांडमीशी बोडी. हे अपरवडी त्वा केली. सवेची म्हणे रुक्मिणीसी. दोष न ठेवावा आम्हासी. जो कर्मे करी जैसी फळे तैसी तो भोगी. कृष्ण निज तत्वता कर्मे करूनी अकर्ता. बंधू वैरूप्याचा दाता नव्हे सर्वथा श्रीकृष्ण. तुझ्या बंधूचे जे वैरूप्य ते त्यास फळले. पाप हेची जाणूनी भोगाचे. निज रूप सांडी कोप सर्वथा. येथे करता तोची भोगता. एसी कर्म मर्यादा तत्वता. बोल न ठेवी कृष्णनाथा. हृदयी व्यथा न धरावी. सवेची म्हणे श्रीकृष्णासी. रणी विटंबू नये सुहृदासी. बोल लागला क्षत्रिय धर्मासी. ऋषिकेशी हे अनुचित. दंडा योग्य जरी अपराधू. तरी दंडू नये सोयरा बंधू. दंडा परिस अधिक बाधू. न मारुनी वधू तुवा केला. इतरांपासोनी अन्याय झाला तो आपण पाहिजे. क्षमा केला शेखी तुवा सोयरा दंडिला. बोल लागला निज धर्मा. जो आवडीने विष प्याला तो आपणा मारक झाला. त्या अन्याया दंड नाही वहिला. घात केला निज कर्मे या लागी प्रवर्ते जो अधर्मासी. तेणेची कर्मे दंडिजे त्यासी. मेलेची तू का मारू पाहासी. रुक्मियासी जाऊ दे मेलियासीच मारणे. हेची आम्हा लाज रवाणे. विनोद न करावा मेहुणेपणे. सोडूनी देणे सर्वथा. सवेची म्हणे रुक्मिणीसी. कठीण कर्म क्षत्रियांसी. उल्लंघू न करवे आम्हासी. निज धर्मासी सर्वथा. विधात्याने नेमिला नेम. क्षत्रियांचे अघोर कर्म. दारुण मांडिलिया संग्राम. आपपर न म्हणावा. समरंगणी सन्नद्धू सन्मुख आलिया पिता बंधू. रणांगणी करिता वधू नाही बाधू क्षत्रिया. ऐसे जाणुनी रुक्मिणी खेद न करी वो मनी. सवेची म्हणे शांडर्य पाणी. विरुद्ध करणी तुवा केली. राज्य लोभे श्रीमधांत
राज्य लोभे श्रीमदांध त्यासी उपजे काम क्रोध तेने लोभे होऊनी मंद थोर विरुद्ध आचरती आपुले राज्य जाता की पुढीलांचे राज्य घेता तेने स्वार्थे क्रोधे चित्ता उठे सर्वथा अनिवार ना तरी वृत्ती भूमी उच्छेदू होता सज्ञान होय मंदू तोही करू लागे विरोधू निंदानुवादू द्वेषाचा अथवा धनागमनागमनी प्रबळ लोभ उपजे मनी वेद विक्रिय कीजे ब्राह्मणी धना लागी कलियुगी धना लागी वेदाध्ययन धना लागी पुराण पठन धना लागी व्याकरण शास्त्र श्रवण वेदांत धना लागी घेती दान धना लागी होती सज्ञान धना लागी नीच सेवन उपसर्पण हिनांचे धना लागी देह विकित्ती धना लागी दांभिक भक्ती धना कामना कर्मे करीती नानवृत्ती धनेच्छा त्या धनास होय अवरोधू तेव्हा सज्ञा नियासी उपजे क्रोधू विवेकीही होय मंदू प्रबळ विरोधू धनवंता आणिक एक थोर कारण जेव्हा होय दाराहरण न विचारता आत्ममरण वेचिती प्राण स्त्री लोभे अथवा होता मानहानी विवेकी होय अभिमानी निंदा द्वेष उपजे मनी माना लागोनी सर्वथा का अंगी चेनी शौर्य तेजे येरा निंदिती राजे वीर्य शौर्याचेनी माझे अति उन्मत्त होऊनी अणुमात्र स्वार्थाचा अवरोधू होता समस्त उपजे क्रोधू स्वार्था लागोनी विरोधू पडे संबंधू द्वेषाचा इतुकी कारणे सर्वथा तुझतव नाही गा कृष्णनाथा रुक्मियाची विरूपता कवण्या अर्था तुवा केली तू परिपूर्ण आत्मा राम तुझ सर्वथा नाही काम तरी का केले निंद्य कर्म क्षत्रिय धर्म हा नव्हे सवेची म्हणे रुक्मिणीसी पावोनिया कृष्ण चरणासी विषम बुद्धी तुझ पाशी निज मानसी न धरावी सुहृद दुर्हृद उदासीन ऐसे त्रिविधा ना करी मन सर्वाभूती सदा संपूर्ण पाहे श्रीकृष्ण सर्वदा अभद्र भावे शिशुपाळासी कल्याण रुक्मिया वांछिसी हे विषमता तुझ पाशी कृष्ण सुखासी प्रतिबंधक म्हणसी शिशुपाळा कृष्ण द्वेषी सर्वदा अभद्र पाहिजे त्यासी मातेची दशा रुक्मियासी तोही कृष्णासी द्वेषित हा सर्व भूतात्मा ऋषिकेशी एशिया द्वेषिती जे कृष्णासी तैशिया दुष्टा सोयरियांसी भद्रवांछिसी ते अभद्र एशिया सर्वभूत द्वेषियासी दंडमुंडन ते कल्याण त्यासी ते तू अकल्याण मानीसी चतुर नव्हेसी निजबोधे कृष्ण ज्ञानिया चतुर विनोद रूपे केला उपकार रुक्मियाचा नरक घोर यमप्रहार चुकविला कृष्णयुद्धी रुक्मियासी दंडन करिता खांडमीशांसी तरी हा होता रौरवासी अधपातासी पै जाता कृष्ण सोयरा स्नेहाळू वपन रूपे अति कृपाळू केला निज करे निर्मळू फेडिला विटाळू द्वेषाचा या लागी कृष्णे केले ते भद्र तू का मानितेसी अभद्र कृष्ण ज्ञानी यांचा नरेंद्र वेदा पार न कळेची दुर्घट मोहो पै प्राणिया केली असे कृष्ण माया ब्रह्मादिका न येची आया देव माया देहबुद्धी तये देहबुद्धीचे लक्षण सुहृद दुहृद उदासीन त्रिविध त्रिगुण न करी मन देहाभिमान नुपजवी नश्वर देह तव जाणती देह निमालिया मृत्यू मानिती देह संबंधिया अति प्रीती येरा द्वेषिती उपेक्षा
नाना अलंकारी करक, तैसा सर्वाभूती आत्मा एक. हेची नेणोनिया मूर्ख, एकासी अनेक म्हणताती, अनेका घटी जेवी अनेक. प्रतिबिंबोनी भासे अर्क, तैसा विश्वात्मा विश्वव्यापक. दिसे अनेक देह योगे, आकाश एकले निर्मळ. मठी चौकोने घटी वर्तुळ, विकार योगे भासे प्रबळ. नव्हे केवळ निजवाच्य, तैसा परमात्मा श्रीहरी. नाना आकार विकारी, एकानेकत्वाते धरी. देह संचारी देह योगे, येथे देहासीच जन्मनाश. आत्मा नित्य अविनाश, घटभंगे घटाकाश. सहज स्थिती जेवी वीरे, देहाचे जन्म करण. महाभूते गुण प्रमाण, अविद्येने केले जाण. जन्म मरण या लागी, अविद्येने नवल केले. मिथ्या देह सत्यत्वे दाविले, तेची अभिमाने घेतले. प्रेमे बांधिले देह बुद्धी, जयासी अभिमान जयासी देहाभिमान थोर. तयासी कल्पना अनिवार, तेणेची दृढ मूळ संसार. येर झार न खुंटे, आता एके वो सुंदरी. परमात्मा अलिप्त चराचरी, संयोग वियोगाची परी. न धरी संसारी सर्वथा, आत्मा संयोगे विण सहसा. स्वये संसार चाले कैसा, विकल्पन धरी वो ऐसा. तेही दशा सांगेन, जैसा रवी अलिप्त आकाशी. दृष्टी रूपाते प्रकाशी, तैसा परमात्मा ऋषिकेशी. संसारासी द्योतक, नातरी जैसा खांबसूत्री. अचेतन पुतळ्या नाचवी यंत्री. एका जैत्य एका हारी, दोही परी अलिप्त. पुतळ्याचेनी जाले पण, नाही सूत्रधारिया जन्मणे. तयांचेनी निमालेपणे, नाही मरणे सर्वथा. ऐसा अलिप्त कृष्ण प्रसिद्धू, तयासी दंड मुंडन अपराधू. लावितेसी तू नववधू, नवे शुद्ध भाव तुझा. कृष्ण चालक वेगळेपणी, तरी व्यापकत्वा आली हानी. ऐसा न म्हणावे वो रुक्मिणी, तेही कहाणी एकपा. जैसे गगन आपणावरी, शीत उष्ण पर्जन्यधारी. परी अलिप्त तीही विकारी, तैसा श्रीहरी कर्मासी. गगन सर्वत्र तत्वता, तयासी चिखल लावू जाता. चिखले माखे जो लाविता, गगन सर्वथा अलिप्त. तैसेची जाण कृष्णनाथा, भोग भोगोनी अभोगता. कर्म करोनी अकर्ता, अलिप्तता निजबोधे. कृष्णा अंगी जे लाविती कर्म, तोची त्यांसी होय अधर्म. हेची कोणा न कळे वर्म, कृष्ण निष्कर्म सर्वथा. या लागी तू वो ऐसे जाण, देहासीच जन्म मरण. आत्मा अविनाश परिपूर्ण, जीवी हे खूण राखावी. लोक प्रवाद प्रबळा, नाश मानिती केवळा. चंद्री तुटलिया कळा, म्हणती नासला अवसेसी. चंद्री चंद्र यथास्थिती, कळाची तुटती वाढती. तैसा आत्मा सहज स्थिती, नाश उत्पत्ती देहासी. जैसी वांझेची संतती, तैसा संसार उत्पत्ती. भ्रांत सत्यत्वे मानिती, मिथ्या प्रतीती प्रबुद्धा. स्वप्नी देखे आत्ममरण, चितेसी घालुनी देह दहन. जागृती उदयी मिथ्या स्वप्न, जन्म मरण मज नाही. ऐसाची जाण संसार क्रम, या लागी भीमकी सोडी भ्रम. कृष्ण पावलीसी पुरुषोत्तम, मिथ्या भ्रम करू नको. स्वप्नी सोयरिया जाले दुःख, सत्य मानिती ते तव मूर्ख. बंधू वैरूप्याचे असुख, सोडी निशेष वेल्हाळे. कृष्णा न पावतांची आधी, शोकमोहो जीवासी बाधी. कृष्ण पावलिया आधी, व्याधी जाती त्रिशुद्धी सर्वथा. कृष्ण पावलिया पाठी,
मोह ममता तुझे पोटी. कृष्ण नोळखसी वो गोरटी. आत्मदृष्टी तुझ नाही, आत्मदृष्टीचे लक्षण. दृश्य द्रष्टा आणि दर्शन, तिन्ही होऊनी अकारण. परिपूर्ण श्रीकृष्ण, तेथे कैचे धरिसी ध्यान. ध्याता ध्येय झाले शून्य, तुटला बोल कुटले मौन. चैतन्य घन श्रीकृष्ण, उरले चिन्मात्र स्फुरण. तेही माईक तू जाण, हेतू मातू नाही लक्षण. ऐसा श्रीकृष्ण जाणावा, होती कृष्ण रूपी संलग्न. एकोनी बळी राम वचन, कृष्णमय झाले मन. तेने स्पंदन चालिले, कृष्ण भाव झाला चित्ता. गेली देह बुद्धी सर्वथा, चरणांवरी ठेविला माथा. तीही अवस्था सांडुनी, वाचा झाली सद्गद. निशेष खुंटला अनुवाद, सुखे कोंदला परमानंद. पूर्णबोध भीम कीसी, नाठवती भावे धीर. वृत्ती झाली कृष्णाकार, ब्रह्मरूपे चराचर. देखे सुंदर नीच बोधे, देखोनी भीमकीची निजवृत्ती. हरिख न माये रेवती पती, उचलोनिया दोही हाती. अति प्रीती मानिली, कृष्ण बळी भद्र रुक्मिणी. तिघे मीनली पूर्णपणे, परमानंद रणांगणी. भावे रुक्मिणी भोगित, कृष्ण रुक्मिणी हलायुध. तिघा झाला एकची बोध, एका जनार्दनी आनंद. परमानंद प्रगटला. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी बोधे रुक्मिणी बंध मुक्तिर्नाम त्रयोदशः प्रसंगः. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु.